काँग्रेस राष्ट्रवादीनंतर आता शिवसेनेच्या खातेवाटपाची चर्चा सुरू झाली आहे. मंत्री आदित्य ठाकरे यांना उच्च शिक्षण, क्रीडा किंवा पर्यावरण खातं दिलं जाण्याची शक्यता सामनातनं वर्तवण्यात आल्यानंतर आजच्या सामन्यात आणखी 3 जणांची नावं पुढे आली आहेत. कृषी खातं गुलाबराव पाटील किंवा दादा भुसेंना मिळण्याची शक्यता आहे. मात्र उद्धव ठाकरेंच्या मनात सुभाष देसाईंसारख्या ज्येष्ठ नेत्याला कृषी खातं देण्याची योजना आहे, त्यामुळे या खात्यासाठी शिवसेनेत चढाओढ होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे काँग्रेसलाही कृषी खातं हवं आहे, त्यामुळे दिल्लीतल्या बैठकीत अशी चर्चा करण्यात आल्याचं समजतं आहे. त्यामुळे या खात्यावरून शिवसेना आणि काँग्रेसमध्येही रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या संपर्कात आहेत. कृष्णात, शिवसेनेमध्ये चढाओढ सुरू झालेली पाहायला मिळते, कृषी खात्यासाठी नेमकी कोणाची वर्णी लागू शकते, काय संकेत मिळतात सामनातनं? शिवसेना पक्षप्रमुख आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या मंत्रिमंडळाचा विस्तार करताना आपल्या पक्षातील अनेक दिग्गजांना धक्का देत नवीन चेहऱ्यांना संधी दिल्याचा मंत्रिमंडळ विस्तारावरून लक्षात आलं होतं. याच अशाच प्रकारचा धक्कातंत्राचा वापर हा खाते वाटपामध्ये देखील होऊ शकतो. शिवसेनेमधले जे अनेक सध्या अपेक्षा लावून असलेले मलईदार खात्यांसाठी अपेक्षा लावून असलेले त्यांना ही मलईदार खाते मिळणार का, किंवा त्याचबरोबर उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी आजच्या सामनाच्या अहवालामध्ये सांगितलं गेलेलं आहे की कृषी खात्याच्या संदर्भात सुभाष देसाईंचा विचार सुरू आहे, परंतु सध्या तरी ग्रामीण भागाशी निगडीत असलेलं कृषी खातं हे ग्रामीण भागातील व्यक्तींना दिलं जातंय आतापर्यंत असा संकेत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हा संकेत मोडून सुभाष देसाईंना देणार का हा प्रामुख्याने प्रश्न आहे. आदित्य ठाकरे यांना पर्यावरण खातं देण्याची सर्वाधिक जास्त शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर उच्च व तंत्र शिक्षण खातं हे प्रामुख्यानं दिलं जाऊ शकतं, परंतु ते सध्या राष्ट्रवादीकडे असल्याचं समजतं, ते मागून घेतलं जाईल किंवा काय अशा प्रकारची एक चर्चा आहे. आणि त्याचबरोबर एक महत्वाची गोष्ट आहे की शिवसेनेमधली जे सध्याचे मंत्री आहेत त्यांच्या बाबतीत जे खातेवाटपाचा निर्णय आहे तो केवळ आणि केवळ उद्धव ठाकरेच घेणार आहेत, त्यामुळे या ठिकाणीही धक्कातंत्राचा वापर झालेला पाहायला मिळू शकतो. अगदी नक्कीच, धन्यवाद कृष्णात आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. उद्धव ठाकरेंच्या मनात देसाईंचं नाव आहे, मात्र आणखी 2 मंत्री ही या चढाओढीमध्ये सामील झालेले आहेत. शिवसेनेत कृषी खात्यासाठी ही चढाओढ सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.